कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। देवाची शोभे श्री गणपती की मंगलमूर्ती सायत्री भुवनात गाजे बाप्पा बाप्पा तुझी आगान कीर्ती पाताच मूर्ती तुझी ती पाताच मूर्ती तुझी आगमनाला माझ्या येतेरी भरती की पाताच मूर्ती तुझी आगमनाला माझ्या येतेरी भरती सुगमुल घ्या पदरात श्री गणेशा तुझी छाया राहो या भक्तांच्या श्रीया बातमी आईऊन गेलो भाला काय चाललंय तुमचं सांगा खरं गरीब आले तर रस्त्यावर आणि आमदारांना गावी जाय हे चाललंय महाविकास आघाडी सरकारच्या काळात जेव्हा निर्णय घेतला होता आपल्याला काहीतरी घरोघर दिला होती तेव्हा शाहिरांचे काम असतं एखाद्या गोष्टीचा विषय जेव्हा संबंध असतो तेव्हा शाहिराने गाण्याच्या माध्यमातून बोलवले हे गाणं केलं होतं आणि केंद्र शासनाच्या त्याला पेजवर आहे आणि म्हणून मी चालू आपल्याकडे काय म्हणत आहे भक्ती भावाने भोळ्या मनाने देवा भक्ती भावाने भोळ्या मनाने आरवी तुझी मधुर समारना भक्ती भावाने भोळ्या मनाने आरवी तुझी मधुर समारना दर्शन देण्याच्या भक्ताला हे बाबा अरे दर्शन देण्याच्या भक्ताला नाचलंय माझ्या गजानना दर्शन देण्याच्या भक्ताला नाचलंय माझ्या गजानना भवानी